मी बाप्पाकडे एकच मागणी करेन की माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी माझी जनता आहे, माझे बेरोजगार युवक आहेत, माझ्या ज्या महिला आहेत, माझे शेतकरी आहेत, माझे जे सरकारी नोकर जे आहेत, ह्यांना चांगलं सुख समृद्धी आरोग्यदायी ही गणेश चतुर्थी जाऊ दे आणि त्यांच्या ज्या मनोकामना स्वतःबद्दल असतील, इतरांबद्दल त्यांच्या ज्या चांगल्या मनोकामना असतील, ही पूर्ण करण्याची ताकद या गणपतीने देऊ दे आणि ह्या जिल्ह्यामध्ये जे जे विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत त्यांचं चांगलं शिक्षण, कारण ह्या ठिकाणी बुद्धीची देवता म्हणून सुद्धा गणपतीजवळ आपण पाहतो आहे आणि म्हणून गणपतीने सुद्धा आमच्या ह्या सर्व विद्यार्थ्यांना चांगली बुद्धी देऊन निश्चितच त्यांचं शैक्षणिक जे त्यांची जी कालावधी जो आहे, शैक्षणिक त्यांचं जे वर्ष आहे हे त्यांचं सुद्धा यशस्वी होऊ दे आणि माझ्या जिल्ह्यातील तमाम सर्व घटकातील जनता ही ह्या ठिकाणी आर्थिक समृद्धी होऊ दे, अशाच प्रकारची मी माझ्या गणरायाजवळ प्रार्थना करतो आहे.